तुम्ही जर अनअकॅडमी ॲप डाउनलोड केलं नसेल तर नक्की डाउनलोड करा, कारण अनअकॅडमी ॲपवर आपली फ्री लेक्चर्स होत असतात. स्पेशल क्लासमध्ये तुम्हाला इतर एज्युकेटरचे तसेच माझे सुद्धा लेक्चर्स तुम्हाला पाहता येतात, ते फ्रीमध्ये आहेत. जर अनअकॅडमी ॲपवरचे लेक्चर्स तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्हाला त्यासाठी रेफरल कोड टाकावा लागेल. तो जो फ्री ॲक्टिव्ह प्लॅन आहे, तर हा रेफरल कोड टाकल्यानंतर तो प्लॅन ॲक्टिव्ह होतो. MPC टिक 6716. ओके, म्हणजे हे रेफरल कोड टाका. ठीक आहे. आणि ज्यांनी कोणी अनअकॅडमी ॲप डाउनलोड केलं नसेल तर नक्की अनअकॅडमी ॲप डाउनलोड करा. प्ले स्टोअरवर, गुगल प्ले स्टोअरवर तुम्हाला ते पाहायला मिळेल. तर आज आपण वेळ न दौडता ऍक्च्युली आपलं जे सेशन आहे त्या सेशनला सुरुवात करूया. कव्हर करताना कसं, सुरुवातीला आपण काही डेफिनेशन्स पाहणार आहोत. त्या डेफिनेशन्स कव्हर केल्यानंतर काही स्टॅट पाहणार आहोत किंवा काही डाटा की तुम्हाला तो लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर 2015-16 आणि 16-17 या महत्त्वाच्या 2 वर्षामध्ये भारताची आयात व्यापाराची दिशा कशी होती, म्हणजे आयात वस्तू कोणत्या आयात केल्या होत्या भारतानं, त्याचं पर्सेंटेजनुसार त्याची क्रमवारी, लेटेस्ट आकडेवारी सरकारकडनं जाहीर झालेली 15-16 आणि 16-17 मध्ये. आणि निर्यातीमध्ये पण सेम तसंच पाहणार आहोत. त्याचबरोबर जो गट आहे, देशाचा गट, कोणत्या देशाच्या गटाला भारतानं व्यापार सर्वाधिक केला होता या काळामध्ये आणि कोणत्या देशाकडून कमी झाला होता, तर असं एक त्याचा अनालिसिस आहे. तर हे परीक्षेसाठी खूप महत्त्वाचं आहे. परीक्षेला कुठं ना कुठे याच्यावर प्रश्न विचारला जातो, त्यामुळे हा पॉईंट नक्की समजून घ्या, परीक्षेला तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर आज आपण ॲक्च्युअल लेसनला सुरुवात करतोय. याच्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला काय लक्षात घ्यायचं आहे, विदेशी व्यापार. आता विदेशी व्यापार याची डेफिनेशन्स प्रोफेसर किंवा प्राध्यापक मॅक्स वॉसरमन आणि हल्टमन यांनी कशी केलेली आहे, तर ती म्हणजे विविध देशामध्ये विविध देशातील रहिवाशामध्ये चालणाऱ्या व्यवहारांचा समावेश त्याला आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये होतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. परंतु तुम्हाला त्याचा अभ्यास करताना अगोदर हे विदेशी व्यापाराचे 3 महत्त्वाचे प्रकार कोणते ते समजून घेणं अगोदर गरजेचं आहे. विदेशी व्यापाराचे पहिला प्रकार पडतो तो म्हणजे आयात व्यापार. आयात व्यापार म्हणजे कसं असतं, एका देशानं दुसऱ्या देशाकडून केलेली वस्तू आणि सेवांची खरेदी, फक्त वस्तू नाही सेवा पण त्यामध्ये कन्सिडर केल्या जातात, तर त्याला आयात व्यापार आपण असं म्हणतो. तर आयात व्यापारामध्ये बऱ्याच गोष्टी, म्हणजे भारत कोणत्या देशाकडून पेट्रोलियमची आयात करतो, तर इराक, कुवेत, सौदी अरेबिया या देशाकडून. त्यानंतर पुढची डेफिनेशन येते ती म्हणजे निर्यात व्यापार. निर्यात व्यापार म्हणजे काय, तर एका देशानं दुसऱ्या देशात केलेली वस्तू व सेवांची निर्यात, त्याला आपण निर्यात व्यापार म्हणतो. आणि तिसरा एक टाईप आहे, त्याला म्हटलं जातं पुनर्निर्यात व्यापार. आता भारत पुनर्निर्यात व्यापार करतो का, तर हो करतो. म्हणजे भारत काय करणार, एखाद्या देशाकडून एखाद्या वस्तूची आयात करायची, त्याच्यावर प्रक्रिया करायची आणि प्रक्रिया झाल्यानंतर ती गोष्ट निर्यात करायची. आता भारतामध्ये कसं आहे, तर पेट्रोलियम, कच्चं पेट्रोलियम कन्सिडर बाहेरून घेतो, त्याच्यावर थोडंसं प्रक्रिया करतो आणि ते परत बाहेर आपण विकतो. तर भारताची पुनर्निर्यात व्यापारामध्ये पण ह्या गोष्टी घडून येतात. त्यामुळे आयात व्यापार, निर्यात व्यापार आणि पुनर्निर्यात व्यापार हे विदेशी व्यापाराचे 3 महत्त्वाचे प्रकार झाले. आता आपण ॲक्च्युली जो स्टॅट आहे ना, त्या स्टॅटकडे थोडंसं बोलूया. आता त्या स्टॅटमधला पहिल्यांदा महत्त्वाचं येते ते म्हणजे विदेशी व्यापाराची रचना. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पहिला पॉईंट येतो तो म्हणजे स्थूल देशांतर्गत उत्पादनाचा वाढता हिस्सा. स्थूल देशांतर्गत उत्पादन जे होते त्याचा वाढता हिस्सा आहे. मग त्याची त्यांनी आकडेवारी कंपॅरिझन केली. कंपॅरिझन करताना त्यांनी बेस इयर 1990-91 पासून कन्सिडर केले. आता 1990-91 मध्ये भारताचं निव्वळ राष्ट्रीय उत्पादनात विदेशी व्यापार म्हणजे आयात निर्यातीचा हिस्सा हा किती होता, तर तो होता 17.55%. 1990-91 मध्ये भारताच्या निव्वळ राष्ट्रीय उत्पन्नामध्ये विदेशी व्यापाराचा हिस्सा किती आहे, 17.55. तो 2006-07 साली, 2006-07 म्हणजे मनमोहन सिंग पंतप्रधान होते त्या काळी तो हिस्सा किती झाला, तर जो झाला होता 25%. म्हणजे जवळजवळ 7.5%ची हाईक त्याच्यामध्ये झालेली होती. परंतु 2016-17 मध्ये जर बघितलं तर तो डायरेक्ट दुप्पट झाल्यासारखा दिसतोय, तर तो आहे 48.8%. म्हणजे आयात निर्यात व्यापारामध्ये भारताचा वाढत गेलेला आहे हिस्सा. कशामध्ये, स्थूल देशांतर्गत उत्पादन ज्याला आपण म्हणतो. म्हणजे तुम्हाला ही एक पहिली आकडेवारी लक्षात घेणं गरजेचं आहे. 1990-91 मध्ये स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये भारताचा निव्वळ राष्ट्रीय उत्पन्नात विदेशी व्यापाराचा हिस्सा किती होता, तर तो 17.55% होता. 2006-07 साली तो 25 झाला आणि 16-17 मध्ये तो 48.8% झालाय. ओके. दुसरं म्हणजे भारताच्या आकारमानाचा आणि मूल्यामध्ये व्यापाराचा जो आहे त्याच्यामध्ये वाढ झाली आहे का, तर डेफिनेटली झालेली आहे. मोठ्या प्रमाणात भारत आता काय करतोय, मोठ्या मूल्य असणाऱ्या किंवा आकारमान असलेल्या वस्तू व सेवांच्या आयात आणि निर्यात करत आहे. हे एक त्याचं वैशिष्ट्य आहे. दुसरा एक महत्त्वाचा पॉईंट येतो तो म्हणजे भारताची जी निर्यात रचना आहे तर त्याच्यामध्ये बदल झालाय. बदल कसा, म्हणजे स्वातंत्र्यापूर्वी भारत कोणत्या गोष्टींची निर्यात करत होता आणि स्वातंत्र्यानंतर भारत कोणत्या गोष्टींची निर्यात करतोय, ह्या थोडी गोष्टी लक्षात घ्या. स्वातंत्र्यापूर्वी भारत काय करायचं, जे प्राथमिक उत्पादन आहेत म्हणजे कसं आहे, तर जे ताग, कापूस, चहा, तेलबिया, चामडे, अन्नधान्य, काजू बिया,
खनिज उत्पादने हे जे महत्त्वाचे घटक आहेत ना यांचीच निर्यात करत होता. परंतु अलीकडच्या काळामध्ये भारताच्या निर्यातीमध्ये जर तुम्ही बघितलं कपडे, हिरे, मानके, इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि संगणक हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर याच्यामध्ये सुद्धा महत्त्वाचं स्थान पटकावले निर्यातीमध्ये. तर हा एक पॉईंट आहे की जो फक्त निर्यातीच्या रचनेमध्ये बदल झालाय भारताच्या विदेश व्यापार धोरणामध्ये. प्रश्न येतो तो आयात. मग या धोरणामध्ये आयात वस्तूमध्ये बदल झालाय का? तर झालाय. भारत स्वातंत्र्यापूर्वी कोणत्या वस्तूंची आयात करत होता? तर औषधे, कापड, वाहने, इलेक्ट्रिकल वस्तू अशा गोष्टींची म्हणजे उपभोग्य वस्तू गरजेच्या आहेत अशांचीच फक्त आयात करत होता. परंतु आता भारतानं काय केले? पेट्रोल आणि तत्सम उत्पादने म्हणजे कच्चं पेट्रोलियम आपण घेतो त्याच्यावर प्रक्रिया करून ते परत विकतो पण. म्हणजे भारतामध्ये जेवढी गरज आहे ती सुद्धा भागवली जाते आणि राहिलेलं एक्सेस तर ते आपण परत विकतो. त्याचबरोबर रसायने, खते, पोलाद इत्यादी वस्तूंची भारत सध्या आयात करतोय. म्हणजे आयातीच्या रचनेत सुद्धा थोडासा बदल आहे. आता ऍक्च्युली पाहणार आहोत आपण 2015-16 आणि 16-17 मध्ये जे चेंजेस झाले ते आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. पहिल्यांदा लक्षात काय घ्यायचं आहे, आता एमपीएससी मध्ये परीक्षेला प्रश्न काय होतो तर 2000 आता 20-21 चालू आहे तर 18-19 किंवा त्याच्या अगोदरच जास्त करून विचारलं जातं. म्हणजे त्याच्या अगोदर ना 2013-14, 14-15 विचारलं जात होतं. आता इथून येणाऱ्या परीक्षेमध्ये ना थोडा फोकस 2015-16 आणि 2016-17 मध्ये आयात व्यापाराच्या रचनेमध्ये फरक पडू शकतो. दुसरं म्हणजे काय तर 12वीची नवीन पुस्तकं मार्केटमध्ये आलेली आहेत आणि 12वी पुस्तकामध्ये हे नवीन चार्ट दिलेले आहेत. तर डेफिनेटली याच्यावर प्रश्न पडण्याचे चान्सेस जास्त राहतात. आता 2015-16 आणि 16-17 याच्यामध्ये भारताचं कंपॅरिझन करायचं आहे आपल्याला आणि हे कंपॅरिझन करताना कोणत्या गोष्टींना भारतानं आयातीच्या रचनेमध्ये पहिला क्रमांक दिला होता त्याचे टक्केवारीनुसार पाहणार आहोत. आता सगळ्यात पहिल्यांदा येतो तो म्हणजे पेट्रोलियम तेल व वंगण हे याचा पहिला पार्ट येतो. याच्यामध्ये 2015-16 मधचा जर आपण तुम्ही विचार केला तर त्याची टक्केवारी होती आयात रचनेमध्ये आयात व्यापारामध्ये तर ती 21.8% होती. 16-17 मध्ये ती 21.8% वरनं वाढून किती झाली 22.6. म्हणजे पहिला वेटेज कशाला असणार आहे पेट्रोलियम तेल व वंगण याच्यामध्ये वाढ झालेली आहे हे लक्षात घ्या. कधी कधी असं एक अनालिसिसवर पण प्रश्न असतो जसं की राज्यसेवा मेन्स परीक्षेला 2019 मध्ये असा प्रकारे एक प्रश्न विचारला होता आयात व्यापारावर. दुसरं म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये भारतानं 2015-16 मध्ये केलेली आयात पर्सेंटेज टक्केवारी आहे 10.5 ती सुद्धा वाढलेली आहे 10.9 झालेली आहे. तर आता तुम्हाला ह्याचा क्रम लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एमपीएससी काय करणार तुम्हाला हे 6च्या 6 घटक देणार आणि चढत्या क्रमानं उतरत्या क्रमानं म्हणजे व्यापाराच्या टक्केवारीनुसार उतरता क्रम सांगा किंवा चढत्या क्रमानुसार सांगा असं तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. मांडणी करा अशा पद्धतीनं. तर पहिलं वेटेज येतं ते म्हणजे पेट्रोलियम तेल व वंगण. 2 नंबरला येतं इलेक्ट्रॉनिक वस्तू त्याचा ॲव्हरेज 10.5 आणि 10.9 म्हणजे आसपास 10.5च्या समथिंग. त्यानंतर तिसरा क्रमांक येतो तो म्हणजे मोती आणि मौल्यवान खडे आयातीमध्ये भारतानं केलेली आहे. ह्याचं पर्सेंटेज 15-16 मध्ये 5.3 आहे परंतु 16-17 मध्ये 6.2. वळीनं लक्षात ठेवायचं पहिल्यांदा पेट्रोलियम तेल आणि वंगण मग इलेक्ट्रॉनिक वस्तू मग मोती आणि मौल्यवान खडे मग येतं गोडे तेल. आता गोडे तेलाच्या बाबतीत आपण थोडंसं लॉजिक लावताना काय करतो खते अन्नधान्य करतो. तुम्हाला असे 5-6 जर दिले आणि याचा क्रम लावायला सांगितला चढत्या क्रमाने किंवा उतरत्या क्रमानं परंतु जर तुम्ही गोडे तेलाच्या बाबतीत जर बघितलं तर हे कॉन्स्टंट राहिलेलं आहे. म्हणजे 2015-16 मध्ये आयात संरचनेमध्ये 2.8% पर्सेंटेज आयात केलं होतं 16-17 मध्ये सुद्धा 2.8%च आहे. परीक्षेला इथं तुम्ही फसू शकता. त्यामुळे क्रम लक्षात घ्या. भारताच्या आयात व्यापाराच्या रचनेमधला क्रम कसा आहे तर तो क्रम असा आहे पेट्रोलियम तेल आणि वंगण इलेक्ट्रॉनिक वस्तू मग येणार मोती आणि मौल्यवान खडे 3 नंबरला 4 नंबरला गोडे तेल 5ला खते आणि 6ला अन्नधान्य. आता याच्यामध्ये ना याचा अनालिसिस जर तुम्ही नीट केलं तर तुम्हाला एक गोष्ट प्रकर्षानं जाणवेल ती म्हणजे गोडे तेलाच्या बाबतीत काय झाले हे टक्केवारी सेम राहिले या 2 वर्षामध्ये परंतु खत्याच्या बाबतीमध्ये जर 2015-16 मध्ये ना ती 2.1% होती ती घसरून किती झालेलं आहे 1.3%. म्हणजे खतं आपण आयात करण्यामध्ये थोडंसं कमी केलेलं आहे त्याचं आयातीचं प्रमाण. हा एक पहिला घटक तुम्हाला कन्सिडर करावा लागेल. आणि अन्नधान्याच्या बाबतीमध्ये जर तुम्ही बघितला तर अन्नधान्याच्या बाबतीमध्ये महत्त्वाची आकडेवारी अशी येते ती म्हणजे 2015-16 मध्ये ती 0.1% आपण एवढं त्याची आयात करत होतो परंतु 16-17 मध्ये ती 0.4 वर गेलेली आहे. म्हणजे हा क्रम पहिल्यांदा लक्षात घ्यायचा. ह्याच्यामधून तुम्हाला काय काय शिकायचं आहे पहिले लक्षात ठेवायचं 2015-16 आणि 16-17 साठी एकच क्रम आहे टक्केवारीनुसार नुसता क्रम विचारला तर पहिला येणार पेट्रोलियम तेल आणि वंगण दुसरं येणार इलेक्ट्रॉनिक वस्तू 3 नंबरला येणार मोती आणि मौल्यवान खडे 4 नंबरला गोडे तेल येणार हे लक्षात घ्या 5ला खते आणि 6ला अन्नधान्य. जर तुम्हाला याचं विचारलं की गोडे तेलाचं जर प्रमाण लक्षात ठेवायचं कारण 2.8 दोन्ही ठिकाणी सारखं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खते एक असा घटक आहे की ज्याचं प्रमाण कमी झालेलं आहे
आयात वस्तूमध्ये 2015-16 आणि 16-17 मध्ये 2015-16 मध्ये 2.1% होतं, परंतु ते 1.3% गेलेलं आहे. म्हणजे ह्याचं प्रमाण आपण आयातीमध्ये कमी केलेलं आहे. आणि अन्नधान्याच्या बाबतीमध्ये 0.1% अगोदर आपण आयात करत होतो, तर त्याचं प्रमाण झालंय 0.4%. म्हणजे फक्त खत्यांचं प्रमाण आयात करण्यामध्ये आपण कमी केलेलं आहे, नंतर बाकी सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या प्रमाणात 2015-16 आणि 16-17 या आर्थिक वर्षाचं कंपॅरिझन केलं असता वाढलेला पाहायला मिळतात. तर याच्यामध्ये बरेचसे पॉईंट येतात, ते सर्वच्या सर्व अनालिसिस थ्रू मी सांगितलेलं आहे. आता आपण वळूया निर्यात व्यापाराच्या रचनेकडे. पहिली महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, हे जे सोर्स आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं जे हस्तपुस्तिका ते डिक्लेअर करतात 2016 दरवर्षीची, तर त्याच्यामधनं आणि भारत सरकारचा जो आर्थिक पाहणी अहवाल आहे 2017-18चा, या दोन्हीची टक्केवारी घेऊन किंवा आकडेवारी घेऊन ना या पुस्तकामध्ये छापलेले आहे. त्यामुळे हा पॉईंट खूप महत्वाचा आहे. आता निर्यात संरचनेमध्ये सुद्धा खूप महत्वाचा पॉईंट, याच्यावर एक प्रश्न असतो बरं का, आयात संरचना निर्यात संरचना हे व्यापाराच्या दृष्टीनं. दुसरं महत्वाचं म्हणजे देशांचा जो गट आहे ना, या गटावर सुद्धा अलीकडच्या काळामध्ये प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त आहे, कारण त्याच्यामध्ये बरेचसे पॉईंट चर्चेत आहेत. मी पुढे तुम्हाला ते एक्सप्लेन करेन. आता निर्यात संरचनेमध्ये जर तुम्ही मध्ये बघितलं, तर याच्या निर्यातीमध्ये सर्वाधिक जास्त कुठल्या घटकाची भारतानं निर्यात केलेली आहे हे तुम्हाला अगोदर पाहावं लागेल, आणि टक्केवारीनुसार आपण कन्सिडर करूया. निर्यात संरचनेमध्ये सर्वाधिक जास्त निर्यात कोणत्या घटकाची केलेली आहे 2015-16 मध्ये जर बघितलं, तर ती आहे अभियांत्रिकी वस्तू. अभियांत्रिकी वस्तूची निर्यातीमध्ये एक नंबर आहे 23%. 16-17 मध्ये हेच प्रमाण वाढून किती झाले 23.7%. म्हणजे अभियांत्रिकी वस्तू याचा पहिला क्रमांक लागतो निर्यातीमध्ये वेटेज पर्सेंटेजनुसार. 2 नंबरला पर्सेंटेजनुसार जास्त टक्केवारीनुसार असं म्हणतोय. टक्केवारीनुसार जास्त बघितलं तर ते येतं ते म्हणजे पेट्रोलियम तेल, पेट्रोलियम उत्पादने, ते येते 11.9%. आणि 2016-17 मध्ये ते कमी झाले स्लाइटली, ते झाले 11.7%. म्हणजे अभियांत्रिकी वस्तूचा पहिला क्रमांक, पेट्रोलियम उत्पादने दुसरा क्रमांक, 11.9 वरनं 11.7 झाले. त्यामुळे हा दुसरा घटक लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर तिसरा क्रमांक जातो तो म्हणजे तयार कपड्याचा. तयार कपड्याचं वेटेज आहे 6.9% 2015-16 मध्ये, आणि 16-17 मध्ये ते झाले 6.3%. त्यामुळे क्रम कसा लक्षात ठेवायचा, अभियांत्रिकी वस्तू, पेट्रोलियम उत्पादने, तयार कपडे, हे पहिले 3 क्रम झाला. चौथा घटक येतो तो म्हणजे सुताचं जर प्रमाण बघितलं 2015-16 मध्ये 3.4 आहे निर्यातीमध्ये, आणि 16-17 मध्ये 3.1. त्यामुळे चौथा क्रमांक येतो तो म्हणजे सूत. पाचवा क्रमांक येतो तो म्हणजे चामड्याच्या वस्तू आणि चामड्याच्या वस्तू, त्याचा क्रमांक येतो 2.1% वेटेजनुसार. आणि सगळ्यात शेवटी येतं ते म्हणजे कच्चं लोखंड आपण 2016-17 मध्ये थोड्या प्रमाणात मागवलेलं आहे, पॉईंटमध्ये 0.5 असा आहे. तर तुम्हाला याचा क्रम लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. परीक्षेला ना याच्यावर प्रश्न डेफिनेटली असणार. पहिला क्रमांक येतो म्हणजे 2015-16 आणि 16-17 एकच आकडेवर एकच पॅटर्न आहे, तुला लक्षात ठेवायचा. सर्वाधिक जास्त निर्यात कुठे केली आपण, अभियांत्रिकी वस्तूची केली. 2 नंबरला कशाची केली, पेट्रोलियम उत्पादनाची केली. 3 नंबरला आपण निर्यात केली तयार कपड्यांच्या बाबतीत. 4 नंबरची निर्यात आहे सूत. 5 नंबरची आहे चामडे आणि चामड्याच्या वस्तू. आणि सगळ्यात शेवटी येतं ते म्हणजे कच्चं लोखंड. म्हणजे अभियांत्रिकी वस्तू, पेट्रोलियम उत्पादने, तयार कपडे, सूत आणि पेट्रोलियम सूत, चामड्या आणि चामड्याच्या वस्तू, हे जे क्रम दिले ना, हा क्रम तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. परीक्षेला ना या वस्तूंचा गट, आयात आणि निर्यात याच्यावर परीक्षेला प्रश्न विचारला जातो. त्यामुळे अगोदर पाहिलेली थोडी आकडेवारी आणि हे पॉईंट खूप महत्वाचं आहे. आता आपण देशाच्या गटाकडे वळूया. आता देशांच्या गटामध्ये तुम्हाला जर असं विचारलं 2016-17 मध्ये भारताची जी आयात देश होता, आयात केलेल्या, तर कोणत्या देशाच्या गटाकडून भारतानं सर्वाधिक मोठ्या प्रमाणात आयात केली, असा जर तुम्हाला प्रश्न विचारला तर तुमचं उत्तर असलं पाहिजे विकसनशील राष्ट्रे. विकसनशील राष्ट्रे या गटाकडून आपण 43.2% एवढी आयात केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये 2 नंबर येतो तो म्हणजे OECD गटांचा, त्यानंतर ओपेक देशांचा तिसरा क्रमांक लागतो, चौथा पूर्व युरोप लागतो. म्हणजे विकसनशील राष्ट्राकडून आपली आयात ही मोठ्या प्रमाणात आहे, हे लक्षात घ्या. कारण बऱ्याच वेळा परीक्षेला ना OECD आणि ओपेक जर दिलं ना, आपण याच्यामध्ये आन्सर देतो, परंतु तसं नाहीये. 16-17 मधल्या आयातीमध्ये ना विकसनशील राष्ट्राकडून भारताची आयात मोठ्या प्रमाणात आहे 43.2%. मग त्यानंतर OECD आणि मग ओपेक असा क्रम येतो. जर निर्यात गटांचा जर तुम्ही त्याचाच विचार केला तर त्याच्यामध्ये सुद्धा तसंच आहे. काय आहे, विकसनशील राष्ट्रे 1 नंबर, 2 नंबरला OECD गटांचा, 3 नंबर ओपेक, 4 नंबर मात्र इतरचा येतो, आणि 5 नंबर पूर्व युरोपचा. जसं आयातीमध्ये काय होतं, 1 नंबर विकसनशील राष्ट्रे, OECD 2 नंबर, ओपेक 3 नंबर,
पूर्व युरोप 4 नंबर आणि इतर 5 नंबर. म्हणजे इतरचा आयातीमध्ये 5वा घटक येतो आणि इथं 4था. एमपीएससीने एकदा इतर ह्या पॉईंटवर सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न फसवलेला आहे, ते लक्षात घ्या. त्यामुळे हे दोन्ही घटक खूप महत्त्वाचे आहेत. विकसनशील राष्ट्रीय, OECD, ओपेक एवढा क्रम तरी ॲटलिस्ट पहिले 3 लक्षात ठेवा. दुसरं म्हणजे भारतात सद्यस्थितीमध्ये भारताच्या ज्या वस्तूंच्या ज्या निर्यातींचा कल आहे ना, तर तो कल सुद्धा पाहून घेणं गरजेचं आहे. त्याच्यावर सुद्धा समजा प्रश्न विचारला तर तुम्हाला उत्तर द्यायला हवं. निर्यातीमध्ये जर तुम्ही बघितलं तर अभियांत्रिकी वस्तूंना जो निर्यात केले गेलेले आहेत तर त्याच्यामध्ये त्यांचा हिस्सा किती राहिला 2017-18 मध्ये, तर तो निर्यात केलेल्या वस्तूमध्ये हिस्सा आहे 25%. म्हणजे मग अभियांत्रिकी वस्तूमध्ये कोणत्या वस्तूंचा समावेश केलेला आहे, तर वाहतुकीची स्वयंचलित किंवा स्वयंपूर्ण उपकरणं असतील, यंत्रसामग्री असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार केलेला आहे. आणि दुसरं म्हणजे 2010-11 पासून 14-15 पर्यंत जर या वाहतुकीच्या उपकरणांची निर्यात जर तुम्ही पाहिली तर 2010-11 मध्ये ती $16 अब्ज होती, US डॉलर. तर ती वाढून किती झाली तर 24.8 अब्ज US डॉलर एवढी झालेली आहे. फक्त काय लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, याच्यातून पहिला एक घटक लक्षात ठेवला तरी मोर दॅन इनफ आहे. तो म्हणजे अभियांत्रिकी वस्तूचा 2017-18 मध्ये एकूण निर्यातीमध्ये हिस्सा होता 25%. एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर येतात ते म्हणजे पेट्रोलियम उत्पादने. पेट्रोलियम उत्पादनांच्या बाबतीत जर भारतानं बघितलं, भारत काय करतो तर कच्चं पेट्रोलियम जास्त करून आयात करतो, त्याच्यावर प्रोसेस करतो, आपल्या देशातली गरज भागवतो आणि राहिलेला आपण विकतो. परंतु 2001-2च्या रेंजपासून ना भारतानं हे जे शुद्धीकरणाची क्षमता आहे त्याच्यामध्ये बरचसा बदल केलेला आहे. त्यामुळं 2000 ते 2001 याच्यामध्ये भारताचा जे एकूण निर्यात होती त्याच्यामध्ये पेट्रोलियम उत्पादनांचा हिस्सा किती होता 4.3%. परंतु आपण आता शुद्धीकरणाचं प्रोसेस एक नंबर राबवतोय सध्या जगामध्ये. त्यामुळं काय करतोय आपण तर त्याचं उत्पादन पेट्रोलियम उत्पादनाची वाढ केलेली आहे, ते लक्षात घ्या. ते आलेले आहे 20.1% एवढी त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. त्याच्यानंतर रसायन आणि रासायनिक उत्पादने याच्यामध्ये सुद्धा निर्यातीचा वाटा चांगला आहे, किंवा रत्न दागिने, कपडे व तयार वस्तू याच्यामध्ये बघितलं. आता दुसरं म्हणजे भारत हा कापड निर्मितीच्या बाबतीमध्ये जगामध्ये संपूर्ण जगामध्ये एक नंबरला आहे कापड निर्मिती निर्यातीच्या बाबतीमध्ये. 2014-15 मध्ये निर्यातीत कापड आणि त्याचा वाटा जर बघितला भारताचा तर तो 11.3% आहे. म्हणजे कापड निर्यातीमध्ये भारत जगामध्ये अग्रस्थानी आहे निर्यात करण्यामध्ये, हे लक्षात घ्या. बाकी काही आकडेवारी नाही लक्षात ठेवली तरी चालू शकते. दुसरं एक म्हणजे पेट्रोलियम आयातीमध्ये, आता आयात कल बघतोय. पेट्रोलियम आयातीमध्ये जर बघितलं 1990-92 मध्ये ना ते 27% प्रमाण होतं आणि ते आता किती झाले तर 31% एवढं झालेलं आहे. सोन्याच्या बाबतीत जर बघितलं, पेट्रोलियम नंतर आयात केल्या जाणाऱ्या दुसऱ्या क्रमांकावरची वस्तू आहे ती म्हणजे सोनं. 2013-14 याच्यामध्ये जर सोन्याच्या आयातीमध्ये बघितली तर तुम्हाला घट पाहायला मिळते. कारण मोदी सरकारनं बरंच आपल्या भारत देशामध्ये असं कितीतरी टन सोनं घरामध्ये पडून आहे की ज्याचा कोणाला ताळमेळ पत्ता लागत नाही सरकारला. कितीतरी ब्लॅक सोनं टाईपमध्ये पडून आहे. त्याच्यामुळे सरकारनं बऱ्याचशा स्कीम सुद्धा काढल्या होत्या सोन्याच्या, सोनमुद्रीकरण योजना वगैरे, की सरकार गहाण ठेवा सोनं तुम्ही आणि त्याच्यावर तुम्हाला व्याज मिळेल, अशा बऱ्याचशा स्कीम होत्या. आता सोन्याची आयात जर बघितली 2010-11 मध्ये ती 53.3 अब्ज डॉलर होती, 13-14 मध्ये ती 27 अब्ज डॉलर पर्यंत गेलेली आहे. तर आता ऍक्च्युली घट झालेली आहे बऱ्याचशा गोष्टीमुळे सोन्याच्या बाबतीमध्ये. आता त्यानंतर आता एक कन्सेप्ट किंवा डेफिनेशन बघायची ती म्हणजे व्यवहार तोल म्हणजे काय. व्यवहार तोल म्हणजे काय, एका आर्थिक वर्ष आपण कन्सिडर केलं आणि त्या आर्थिक वर्षामध्ये देशामध्ये जे सर्व आंतरराष्ट्रीय आर्थिक व्यवहार होतात, देशाच्या सर्व आंतरराष्ट्रीय आर्थिक व्यवहारांची ज्या ठिकाणी पद्धतशीरपणे नोंदणी केली जाते त्याला व्यवहार तोल असं म्हटलं जातं. आणि दुसरा एक कन्सेप्ट आहे त्याला आपण व्यापार तोल असं म्हणतो. व्यापार तोल म्हणजे काय तर ते त्यासाठी काही कालावधी कन्सिडर केला तो, म्हणजे एखाद्या विशिष्ट कालावधीमध्ये देशामधल्या जे आयात केलेल्या आणि निर्यात केलेल्या ज्या वस्तू आहेत त्यांच्या मूल्यांकनामधला जो फरक आहे, मूल्यांतला फरक, त्या किमतीतला फरक, तो म्हणजे व्यापार तोल असतो. व्यापार तोलालाच आपण काय म्हणतो, आंतरराष्ट्रीय व्यापार तोल असं म्हणतो. तर ह्या 12वीच्या पुस्तकामध्ये त्यांनी एवढ्या घटक दिलेला आहे. ज्या घटकावर फोकस करायचा ते मी तुम्हाला सांगितलंय कोणत्या घटक, तर तुम्हाला आयात कलमध्ये 2 घटक लक्षात ठेवायचे, पेट्रोलियम, सोने, बाकी जो चार्ट दिलेत मी ते सविस्तरपणे एक्सप्लेन करून सांगायचा प्रयत्न केलाय. आय होप हे लेसन तुम्हाला आवडलं असेल. जर आवडलं असेल तर जरूर लाईक करा. तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा. धन्यवाद.